नमस्कार, माझं नाव अनिता गजरे. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्रावण महिन्यात शनिवारी जो गोड पदार्थ आमच्याकडे बनवतात, म्हणजेच गुळाचा पोळा जो बनवतात, तो मी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धा वाटी गूळ मी किसून घेतलेलं आहे, अर्धा वाटी तूप आणि भिजवण्यासाठी पाणी आणि पातेलं आणि थोडं चवीनुसार मीठ. आता हे आपण भिजू. आता मी हा गूळ किसून घेतला असल्यामुळे त्याला थोडंसं पाणी घालून तो नीट करून घेते चमच्यानी. एकजीव करून घेत आहे. पाणी आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि आता हे गव्हाचे पीठ त्याच्यात टाकून जास्त जर घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं पाणी टाकून आपण ते नीट करून घेऊ. कलसी एवढी पातळ अशी पाहिजे. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालू. आपण आता गॅस लावू. त्याच्यावर हा काढण्याचा तवा ठेवू. तवा गरम झाला की आपण त्यावर तूप टाकून हा पोळा टाकू. आता मी हा असा टाकत आहे आणि हा चमच्यानीच किंवा हाताने सुद्धा नीट करून आपण जसं डोश्याला करतो तसंच नीट करून घ्यायचं. गॅस मीडियम वर ठेवायचा. आता त्यावर आपण हे जरा झाकण ठेवून चांगली वाफ आल्यावर मग पलटी करू. मी त्याला पलटी करत आहे. साजूक तूप टाकून चांगला शेकून घेऊ. त्याला जरा नीट चांगला शिजू दे म्हणजे छान अगदी लागेल. हा झालेला आहे. आता मी काढून ताटात ठेवू. अजून एक तुम्हाला दाखवत आहे करून. आणि हा पोळा नैवेद्यासाठी आपण कुठच्याही जेवणाच्या ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. त्याच्यावर जरा झाकण घेऊ वाफ येण्यासाठी. आता खालची बाजू नीट होऊ दे. आता हा पोळा तयार झाला आहे. तुम्हाला आवडल्यास मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.